अतिशय आनंद आहे की गोव्यामध्ये जे काही रिझल्ट्स येत आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी ॲब्सोल्यूट मेजॉरिटीकडे चालली आहे। आमच्या अंदाजाने आत्ता 20 जागा जवळजवळ आमच्या कन्फर्म आहेत आणि अजून 2 जागांवर आम्ही फाईटमध्ये आहोत। खरं म्हणजे याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते गोव्याच्या जनतेला आणि त्यासोबत आमचे नेते माननीय नरेंद्र मोदीजींना दिलं पाहिजे। हा जो काही विजय मिळाला आहे, देशामध्ये मोदीजींनी जो विश्वास निर्माण केला, गोव्यामध्ये देखील ज्या प्रकारे डबल इंजिन सरकारने काम केलं, मला असं वाटतं की त्यामुळे एक प्रचंड मोठा विजय हा भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळतो आहे। आम्हाला जरी या ठिकाणी बहुमत मिळत असलं तरी देखील काही इंडिपेंडेंट्स आमच्या सोबत येणार आहेत, त्यांना आम्ही सोबत घेणार आहोत आणि त्याचसोबत MGPला देखील आम्ही सोबत घेणार आहोत। त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, अर्थात अंतिम निर्णय त्यांना घ्यायचा आहे, पण पूर्ण मेजॉरिटी असली तरी MGPला सोबत घेण्याची आमची मानसिकता आहे। देवेंद्रजी, सत्ता स्थापनेचा दावा कधी करणार आहात? राज्यपालांकडे भेटीसाठी वेळ मागितली आहे की आता आम्हाला पूर्ण मेजॉरिटी आहे। आमच्या पक्षामध्ये अशा प्रकारचा दावा करण्याच्या आधी आमच्या केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाची मान्यता आम्हाला घ्यावी लागते। त्यानुसार ती प्रक्रिया आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतरच आम्ही दावा करू। पण आता दावा करणं ही एक फॉर्मॅलिटी आहे। सरकार भाजपचं होणार याबद्दल कोणाला शंका ठेवण्याचं कारण नाही। पणजीची लढत खूप महत्त्वाची होती। पणजीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं। उत्पल पर्रीकर यांचा पराभव झालाय, बाबूश मोन्सेरात हे विजयी झालेले आहेत। बाबूश मोन्सेरात विजयी होणार हे पहिल्या दिवशीपासूनच ठरलेलं होतं, आम्हाला त्याचा पूर्ण विश्वास होता। मी एवढंच सांगेन की या ठिकाणी बाबूश मोन्सेरात निवडून आल्याचा मला प्रचंड आनंद आहे, पण त्याचवेळी उत्पल हे पराभूत झाल्याचा आनंद मी करू शकत नाही, कारण शेवटी ते आमच्याच परिवारातले आहेत। त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, भविष्यात काय करायचं त्याचा विचार करू। त्यांनी योग्य निर्णय घेतला असता तर आज ते आमदार राहिले असते, एवढंच मी आज बोलू शकतो।